आज कुणालची एक्झाम आहे आणि टिफिन वगैरे घेतलाय भरून सगळं गाडीत ठेवलं. आता एक्झाम तर तुम्हाला सांगायचं म्हणजे राहून गेलं. तुम्हाला म्हणाले होते मी सांगते म्हणून. काय 1 लिटर एवढं केलं म्हणजे काय आता आटून एवढंच होते ना. 1 लिटर दुधाचं बघा आता केवढं झालं. कासवाच्या गतीने का होईना पण सगळं हळूहळू होतंय. जेव्हा ठेव आणि पाया पडा. पहाट झाले मित्रमैत्रिणींनो आणि वर आभाळ बघा. चांदमामा पण आहे. खूप सुंदर पहाट आहे. रात्री पाऊस पण पडून गेलेला आहे. कारण हे बघा पाणी आपल्या पडवीमध्ये सर्व पाणी जमा झालेलं आहे. आता सगळ्यात आधी मला हे पुसावं लागणार. पण बरं झालं तेवढं माझी जमीन जी आहे ही स्वच्छ झाली. 2 दिवस झाले इथे गावी पाऊस पडतोय. म्हणजे जोरात असं नाही पण बारीक बारीक पडतोय. सगळं पाणी जमा झाले. पडवीचं काम आपल्या बाकी आहे ना अजून. तर चला सगळ्यात आधी हे पुसून घेऊया कारण पावसानं थांबलंय आता. झाडाला पाणी नको घालायला ना. जमीन चांगली भिजली म्हणजे पाऊस चांगला पडलाय. आणि कुणाल बघा निघालाय. आज कुणालची एक्झाम आहे. ते बाबा त्याला सोडायला चाललेत. ते मृण्मयीचे पप्पा आहेत ना त्यांच्याबरोबर तो जाणार आहे. कारण 8:30पर्यंत त्याला तिथे पोचायचं आहे वेळेत. लवकर चांगलं लिहा. काय रे लक्ष देऊन करा सगळं. असतंय हां. छत्री घेतलीस ना. पावसाचं काय खरं नाही. चला हे आपलं पुढचं अंगण बघा. पावसाचं पाणी सगळं जमा झालंय. ते म्हटलं नंतरला झाडून घेईन. आता इथे कसं सामान नाही म्हणून काय असं काही हे नाही. पाऊस पडला तरी काय वाटत नाही. पण ते मागच्या दारात जरा टेन्शन येतं पावसाला. का वातावरण मात्र एकदम छान झालं आहे. तुम्हाला मी दाखवते थोडंसं बघा तुम्ही. आज जमीन चांगली ओली झाली. हे इथं असं निळाशार आभाळ आणि ह्या साईडला बघा पाऊस ढग जमा झालेले आहेत. हे असते निसर्गाची किमया. मला वाटतं ह्या साईडला भरपूर पाऊस पडणार आहे. आपलं काम आटपून घेऊया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 7:30 वाजले सकाळचे आणि आज तुम्हाला रुटीन सांगता आमचं. आज आम्हाला मला वाटतं कदाचित पुरा दिवस तराळ्यामध्येच जाणार आहे. त्याच्यामुळे घरातलं सगळं काम पटापट आटपायचं आहे आणि एक 10:30च्या दरम्यान आम्हाला निघायचं आहे. कुणालचा एक्झाम आहे त्याच्यामुळे म्हणजे गावी कसं लाईटीचं पण बघा ये जा असते, येते जाते, म्हणजे काही सांगू शकत नाही. कधी कधी सर्व्हर पण डाऊन वगैरे होऊ शकतो. त्याच्यामुळे आज त्याला पूर्ण दिवस कदाचित तिथे जाऊ शकतो. त्याच्या ट्युशनच्या इथे एक्झाम आहे म्हणून टिफिन त्याचा घेऊन जायचं आहे. म्हणजे आता मी त्याला टिफिन दिला नाही आहे कारण आम्हाला त्याच्या सरांना ना भेटायला जायचं आहे कुणालच्या. त्याच्यामुळे त्याला म्हटलं तू जा पुढे, परत मागणं आम्ही येऊया. 10-10:30च्या दरम्यान म्हटलं आम्ही येऊया. आणि आज वार मला वाटतं मंगळवार आहे, 13 तारीख आहे आज. त्याच्यामुळे बाजार पण असतो मंगळवारचा. म्हणजे दोन्ही कामं आमची एकदम होऊन जातील. तर सगळ्यात आधी हे सगळं साफ करून घेते मी. पाणी भरायचं आहे. म्हणजे घरातलं जे काही आहे ना ते सगळं पटापट आटपायचं आहे. जेवण अगोदर करून घेते मी आणि नंतर माझं जे काय आहे ते मी नंतरलाच करणार. आधी म्हटलं किचन ते सगळं आवरून घेते. जेवणात काय बनवत मग दाखवते पटकन. तर थोडक्यात काय आज जे दिवसभराचं माझं रुटीन आहे ना ते तुमच्याशी शेअर करते. तर चला आपल्या आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर जेवणामध्ये आज मी वांगा बटाटा आणि हे बघा ह्या शेंगा आहेत ना, वालच्या शेंगा म्हणतात ना, हे सुकवले होते मी आणि त्यात थोडेसे चणे. हे असे कुणाला गावाला म्हणजे खायचेत ना म्हणून मग ह्या अशा पद्धतीने मी मिक्स करून भाजी करणार आहे.
मध्ये एकदा बनवली होती, खूप छान झाली होती भाजी, त्याच्यामुळे हे आज पुन्हा असं करणार आहे. आणि नाश्त्यामध्ये आज शिरा केला होता. हा बघा, हा असा लाल भडक रवा असतो ना भाजलेला, कुणालच्या बाबांना आवडतो. आणि एकदम जर का वाईट असेल तर मग त्यांची चिडचिड होते, त्याच्यामुळे आज एकदम लाल भडक केला आहे. त्याला सुरुवात करूया. तर देवासाठी की नाही आता फुलं मी काढायला चालली होती. नवीन फूल फुललं आहे आपल्या जास्वंदीला आणि तुम्हाला दाखवल्याशिवाय मला राहवलं नाही, त्याच्यामुळे तुमच्याशी शेअर करते. किती रंग सुंदर आहे बघा. आणि पहिलंच फूल आलेलं आहे आपल्या ह्या झाडाला जास्वंदीच्या. आणि माझा प्रयत्न असतो जे काही नवीन असेल ना, जे पहिल्यांदा येतं आपल्या बगीच्यामध्ये, मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे अजूनपर्यंत तरी शेअर करत आलेली आहे आणि ह्याच्या पुढे पण शेअर करत जाईनच. हे बघा छान अशा कळ्या वगैरे बघा आलेल्या आहेत. ह्या सर्व फांद्या लावल्या होत्या आणि चांगले जगलेत. हे बघा किती सुंदर रंग आहे बघा. जा खाली. आला तर परत कपडे भिजतील ना. तर आत्ता बघा निघालो आम्ही, म्हणजे अर्धा तास जरा लेटच झालं आहे. मग अशी पाणी चालू केलं आणि लाईट गेली. अर्धा पाऊण तास लाईट नव्हती, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. आणि टिफिन वगैरे घेतला आहे भरून, सगळं गाडीत ठेवलं. आता तो गाडी मी आड्या बंद करते. वातावरण एकदम चेंज. सकाळी ढगाळ वातावरण होतं, पाऊस पडून गेला आणि आता चांगलं असं ऊन पडलंय. एकदम आभाळ एकदम स्वच्छ झालंय. पाऊस पडणार कधी आज पण पडणार आहे, पडेल. म्हणजे अजून 1-2 दिवस पावसाचे आहेत. अजून संध्याकाळच्या आधीच पडेल. ते नशीब बारीक बारीक पडतो म्हणून काय नाही, जोरात आला तर सगळं अडचण झाली असते थोडीशी. पण बारीक बारीक आहे म्हणून ठीक आहे, चालून जातं. बारीकच आहे. सगळ्यात आधी आम्ही जाणार आहे कुठे, कासारडाला जायचं ना. कासारडाला जाणार पहिला आधी. कुणाल तिथे भेटेल आम्हाला, कुणालचे बाबा जातील तिकडे त्याच्या क्लासमध्ये. आणि मग पुढे बघू, कारण बाजारामध्ये काय जास्त काही घ्यायचं नाही आहे मला. भाजीपाला सगळं आपल्या घरचंच आहे, त्याच्यामुळे म्हणजे एखाद वस्तू फक्त घ्यायची मला. बघू आता कसं काय ते. सकाळी एकदम चेंज, संध्याकाळी चेंज, दुपारी चेंज, सगळं वातावरण चेंज. अरे फोन केला तो ठीक आहे, तो चालत तुला निघाला असा तिकडे. आता की नाही मी कुणालला फोन केला होता आणि कुणालची एक्झाम झाली आणि तो क्लासमधून बाहेर पण पडलेला आहे. तर टिफिन वगैरे ना आम्ही घेऊन निघालो, कारण क्लासमधून म्हणजे सांगितलं होतं. कारण गावी तुम्हाला मी म्हणजे सकाळी तुम्हाला बघा म्हणाली मी, गावी इथे लाईटचं काही खरं नसतं, कधी पण जाऊ शकतं किंवा सर्व्हर डाऊन होऊ शकतो. त्याच्यामुळे त्या लोकांनी आधी सगळी तयारी करून म्हणजे यायला सांगितलं होतं. पण ठीक आहे, झाली त्याची एक्झाम झाली, चांगली गोष्ट आहे. टिफिन काय आपण गाडीत बसून पण खाऊ शकतो किंवा घरी जाऊन पण खाऊ शकतो. आम्ही की नाही आमचा पण टिफिन घेऊन आलो होतो संगती, पण लेट झालंच तर आपण फक्त गाडीत बसून जेवूया असा अंदाज बांधला. आता तरळ्यापर्यंत पोचलोय. आता भेटेल आपल्याला, ब्रिज खाली भेटेल कुणाल. तरी बरं झालं, कुणालचे बाबा मला म्हणाले तू पहिला कॉल कर त्याला, तो बघ आधी सुटलाय का नाही. तर आपण म्हटलं तिकडे जाऊया आणि तो जर का सुटला असेल तर परत म्हणजे भेट होणार नाही आपली. मग त्याच्यामुळे लगेच फोन केला मी, म्हणून बरं झालं. डबल फेरी झाली असती. चालत गेला असू दे, जाऊ दे, पण एक्झाम झाली ना व्यवस्थित, ती महत्वाची गोष्ट आहे. कारण इथे लाईटीचा ना गावी खूप प्रॉब्लेम असतो. तरळ्याच्या आता ब्रिज पर्यंत पोहोचलोय आपण. आज बाजार असेल म्हणून गर्दी असणार आज बाजारात. गाडी पार्किंग भेटणार नाही आज. इथे भेटेल तो, ब्रिज जवळ येतो बोलला. 5 रुपये गायचं, किती मस्त आहे, छोटस. इथे येईल तो. अगं बाजारात भाजी 20 रुपयाच्या खाली पाव नाही. सगळी भाजी महाग आहे. बटाटे विचारले ते पण 35 रुपये किलो. मटार 80 रुपये किलो सांगितले. 20 रुपये पाव भेटले काय?
हा मग 20 रुपये पाव. 10 रुपयाने घ्यायला पाहिजे ना तू यार. काय तुला 10 रुपये नाही दिली काय छे. मी घेतली असते समजा. मी गेली 2-3 ठिकाणी फिरली मी. म्हणजे काय भावताल केल्याशिवाय मी घेत नाही कोणती. मग आता हे बहिणी पण 20 रुपयानी सगळीकडे तशीच असते. हा मग तेच ना. काय ह्या लोकांनी 20 रुपयानी मेथीची जुडी आणली तर 20 रुपये का मुलाची. मी 15 रुपयाने घेतली. आता आणि आम्ही आता की नाही घरी जायला निघालो. रस्त्यात आम्हाला रिया भेटली आणि काकी भेटला. काकी तुमचा चेहरा दाखवा जरा. त्या बघा या आमच्या काकी. कुणाल आला आणि कुणालचा रिझल्ट की नाही लागला लगेच. तुम्हाला घरी जाऊन सांगते मी किती काय झालंय ते. का ग मागे शिकवत होते. शिकून घ्यायची ना. बाईक शिकलं चांगलं असतं आपलं. मला थरथरी भरते एक सांगते नाही सकाळी सायकल पण नाही चालवली. अगं मी पण गाडी आहे ना तिकडे मुंबईला असताना गाडी. गाडी आहे ना ती अक्षर चालवतं ना. हा ती गाडी चालवत शिकवत होती. बरं पडतं शिकल्यावर चांगलं असतं. ती दुसरी पाहिजे ना रे एकदम छोटी गाडी असते. अगं मी पण ना गाडी आहे ना. ही आमची गाडी आता बसली होती. ती मुंबईला असताना शिकायला घेतलेली. 2 दिवस जरा गेली पण भीती वाटायला लागली. नको आपलं काम नाही ते. डेअरिंग नाही सोडून दिलं मग. संध्याकाळची वेळ आहे. दुपारी बघा आम्ही आलो जेवलो थोडा वेळ आराम केला आणि आता जरा बाहेर येऊन बसलोय. तर कुणालच्या एक्झाम तर तुम्हाला सांगायचं म्हणजे राहून गेलं. तुम्हाला म्हणाले होते मी सांगते म्हणून. एक्झाम त्याची झाली. तो पास पण झाला आहे आणि चांगले मार्क्स त्याला मिळालेत. म्हणजे लगेच त्यांनी रिझल्ट सांगितला. आता सर्टिफिकेट आहे ना ती मला वाटतं उद्या किंवा परवा देणार ती लोक. काय मिळतं कुणाल? सर्टिफिकेट मिळतं काय रे? सर्टिफिकेट देतात का मार्कशीट देतात? सर्टिफिकेट ना. म्हणजे चांगल्या मार्काने तो पास झाला आहे. मला वाटतं काहीतरी 50 मार्काची एक्झाम असते. कुणाला आपल्या 43 मार्क मिळालेत. म्हणजे चांगल्या प्रकारे तो पास झालेला आहे. आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. तर आज की नाही गोड काहीतरी करण्याचा विचार आहे. म्हणजे काय करायचं अजून काय ठरवलं नाही मी. पण जे काय करीन ना तुमच्याशी झटपट शेअर करीन मी. आमच्याकडे ना आज सर्वजण बाहेर आहेत. म्हणजे कुणाला पण आणि कुणालचे बाबा पण. कारण खूप गरमी होते घरामध्ये. तुम्हाला माहिती आहे ना 2 दिवस झाले गावी पाऊस पडतोय. सकाळी पाऊस पडून गेला दिवसभर असं ऊन म्हणजे उकाडा होता. आता पण जाम असं गरम होते. घरात राहायला होत नाही इतकी गरमी होते. मला वाटतं रात्री भरपूर पाऊस पडेल. चला असू दे. आपण किचनमध्ये आलेले आहोत आणि सुरुवात केलेली आहे. तर आज मी एक गोड पदार्थ बनवते. कारण आज दिवस चांगला आहे. बासुंदी बनवते मी सीताफळाची. तर हे बघा हे सीताफळ आम्ही जेव्हा सावंतवाडीला गेलो ना तेव्हा हे विकत आणले होते. त्यावेळेस कच्चे होते पण आता चांगले बघा पिकलेत ते. आणि बासुंदी की नाही आवडते आमच्याकडे. त्याच्यामुळे चला म्हटलं बासुंदीच बनवूया. आणि रेसिपी तुमच्याशी मी झटपट शेअर करते. सगळं काढून ठेवलं साहित्य. 1 मिनटं. आता हे बघा हे आता माझ्या हातात आलं आहे म्हणून दाखवते. मला आठवलं किती दिवस झाले ते मला दाखवायचं होतं. हे आपले आवळे बघा खारातले. तुम्हाला मला वाटतं कधी 15 दिवसापूर्वी मी दाखवले होते. 15 दिवस झाले असतील. आणि आता हे तयार झालेत खायला. म्हणजे एक 3-4 दिवस झाले चालू केलं खायचं. तुम्ही बघा प्रमाण बघा कमी झालेलं आहे. 2दा मी याची चटणी पण केली. मागच्या वेळेस बघा आवळ्याची चटणी ना मी केली होती. रेसिपी नाही तुमच्याशी शेअर केली पण तुम्हाला दाखवलं होतं. तर ते हेच आवळे मी वापरले होते. तर हे असे खारवलेले आवळे टाकले ना चटणीमध्ये की तुरटपणा थोडासा कमी लागतो. नाहीतर मग असे आपण साधे बघा आवळे घेते ना मग ते जरा तुरटपणा जास्त येतो. आता मी काय करते हे एखाद तुकडा येता आता तोंडामध्ये घालायचा काम करता करता कधी लक्षात आलं तर. नाहीतर मग हे आवळ्यात ना मी चटणी वगैरे बनवते. खूप टेस्टी बनते ह्याची. आता बघा संपायला आले. थोडेसेच राहिलेले आहेत. संपून जातील 8 दिवसामध्ये. छान झालेत. तुम्ही पण करून बघा. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघा इथे वेलची घेतले मी. मनुके घेतलेत. बदाम हे सर्व आपल्या गरजेनुसार घ्यायचं. हा सीताफळाचा गर आहे ना तो काढून घेतला आहे. साखर आपल्या चवीप्रमाणे. आणि हे बघा हे दूध घेतलं आहे 1 लिटर. सगळ्यात आधी बघा मी गॅसवरती ना दूध गरम करून घेतलं. आणि चांगली बघा आता उकळी आलेली आहे दुधाला. आता मी त्यात टाकते साखर. आपल्या चवीप्रमाणेच घ्यायचं. काही जण कंडेन्स मिल्क असं ना ते पण टाकतात. पण साखर टाकलं तरी चालते. आपल्या घरात जे असेल ना त्यातच सगळ्या वस्तू तयार करायच्या म्हणजे खाण्याचे पदार्थ. ही वेलची पूड टाकते. आता हे दूध जे आहे ना 1 लिटरचं अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला चांगलं
आटवून घ्यायचं आहे आणि अधेमध्ये की नाही असं हे चमच्याने की नाही ढवळत राहायचं, नाही तर मग तळाला दूध असतं ना ते लागायचे चान्स असतात. तर आता हे मी चांगलं की नाही आटवून घेते आणि मग तयार झालं का तुम्हाला दाखवते. आता केशर असेल तर केशर पण टाकू शकता तुम्ही मग अशी तुम्हाला म्हणाल ना, जे आपल्या घरात असेल ना त्यातच काही करायचं आणि छान पदार्थ तयार होतो. मनापासून करायचं, सगळ्या गोष्टी छान होतात. आता माझ्याकडे केसर नाही आहे, जे आहे त्यातच मी सगळं करते. हां, आणि हे बघा चांगलं बघा घट्ट झालं दूध आपलं. जवळजवळ अर्धा तास आहे ना मी उकळलं. प्रमाण बघा किती कमी झालं आणि रंग बघा असा पिवळसर आलेला आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि पूर्ण आपल्याला गार होऊन द्यायचं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरला होईल ना इतकं गार करून टाकायचं आहे. आता एकदम थंड होऊन जाते हे. काय 1 लिटर एवढं केलं म्हणजे काय, आता आटून जेवढंच होते ना. 1 लिटर दुधाचं बघा आता केवढं झालं, अर्धा लिटर होते की रे. अर्धा लिटर म्हणजे काही 2 ते 3 वाट्या किती होणार आहे. अजून ते बाकी आहे सगळं त्यात टाकायचं, म्हणजे हे टोप भरून हवे. मला वाटतं 2 लिटरची बनवायला पाहिजे होती. गोड म्हणजे आमच्याकडे वीक पॉईंट. 6:30 वाजल्यापासून बाहेर बसलेले आहेत, आत्ता घरी आलेले आहेत. म्हणजे मी आता हाक मारली तेव्हा आवाज गेला बाहेर, तेव्हा बायकोचा आवाज हा बायकोचा आवाज. आज मुलगा 5 झालाय, ते एकदम खुशीमध्ये आहेत. कुणालचे अलाराम काय मग कुणाल कुठे गेला? कुणाल पण तर चालू आहे मगापासून. कुणाल ये रे जरा. बोर नाही खाल्ला तुम्ही? खाल्ले बोर म्हटलं. कुणाल म्हटलं 5 झालं त्यावर काय मग माझा एक 5च होता काय. हो, आम्हाला माहिती होतं की तो चांगल्या म्हणजे मार्क्स चांगल्या ह्याची आम्हाला गॅरंटी होती, त्याच्यामुळे बिंदास होता हवी. त्याला लहानपणापासून आम्हाला माहीत आहे तो कसा अभ्यास करतो, काय मनापासून सगळं करतो, त्याच्यामुळे काही चिंता नव्हती. कुणाला ये रे जरा लाजतो ना बोलायला म्हणून. हा, बोलून त्याचं कमी आहे खूप. म्हणजे एक पाऊल पुढे गेलेलं आहे त्याच्या शिक्षणाच्या बाबतीत. कासवाच्या गतीने का होईना पण सगळं हळूहळू होतंय, चांगल्या गोष्टी घडत आहेत. म्हणजे त्याची चिंता होते आम्हाला की कुणाचं शिक्षणाचं कसं. आता 2 दिवसांनी जायचं आहे पुन्हा. तुम्हाला बघा दुपारी म्हणाली होती मी त्या सरांना भेटायचं आहे, पण सर त्यांचे ना आज खूप बिझी होते, कारण इतर मुलांचे पण एक्झाम वगैरे होती, त्याच्यामुळे मग आम्ही नाही गेलो त्यांना भेटायला. आता 2 दिवसांनी जायचं आहे त्यांना भेटायला आणि कुणालचं मग पुन्हा नव्याने ॲडमिशन घ्यायचं आहे, सगळी चौकशी करायला जायचं आहे. आणि जे काय असेल ते तुमच्याशी शेअर करीनच मी, जेव्हा जाईन तेव्हा सगळं सांगू आम्ही तुम्हाला. चला आता बासून जरा थंड होऊ दे आणि मग पूर्ण गार झाल्यावर त्यात फक्त ते मिक्स करायचं आहे. हे बघा आता बऱ्यापैकी थंड झाले एकदम. त्यात टाकते आता मनुके आणि हे बदाम आणि हा आपला सीताफळाचा गर. चांगलीशी मिक्स करून घेते. आता ही आपल्याला थंड हवेशीर फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, नाहीतर मग अशी पण रूम टेम्परेचरला असेल आणि खाल्ले ना तरी पण छान लागते. आता ही सगळ्यात आधी वाटीमध्ये काढते आणि देवाला ठेवते. आणि इथे खाली बघा आमच्याकडे काय चाललंय, कुणाच्या बघा कलिंगड कापतात. आज जेवण नको आहे, आज बासुंदी आणि कलिंगड असा आमच्याकडे बेत आहे. दुपारचं आहे जेवण, तर कुणालचे बाबा आणि आम्ही कलिंगड वगैरेच खाणार आहे. कुणालला आहे जेवण आणि बासुंदी. असे झाले. आता हे सगळ्यात आधी देवाला, कुणाल तू ठेवशील देवाजवळ, देवाजवळ ठेव आणि पाया पडा. हे बघा ही अशी आपली तयार झाली. कुणाल काय रे खाल्लीस? चांगले झाले. कुणाल आमचा बासुंदी खातोय आणि आमची टीव्ही तुम्हाला दाखवते. ही बघा ती खिडकी आहे ना, खिडकीला मोबाईल अडकवलाय आणि त्यात मराठी सिरियल चालू आहे कॉमेडी. ही आमची टीव्ही झाली. आता हल्ली 2-3 दिवस झाले
2-3 दिवस नाही जास्तच झाले असतील. अशा प्रकारे हा मोबाईल इथे लावला जातो आणि बघितली जाते. टी व्ही, सिरियल, अजून परत काय पिक्चर वगैरे मद्रासी लावलेलं असं आणि बघत असतात कुणाचे बाबा. हे बघा हे असं. तर चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.